नमस्कार मित्रांनो. कफानं छाती गच्च भरलेली असेल, कफाचा त्रास होत असेल, खोकला असेल किंवा सायनसचा त्रास असेल, सातत्यानं घशामध्ये दुखत असेल, घशामध्ये खवखवत असेल, अशावेळी आजच्या व्हिडिओमधला हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. हा उपाय लहानापासून मोठ्यांनी केला तरीसुद्धा परिणामकारक असा उपाय आहे. हा उपाय केल्यानं कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट हा उद्भवणार नाही. इतका परिणामकारक असा आणि सहजपणे घरच्या घरी करता येणारा हा उपाय आहे. मित्रांनो, हा उपाय केल्यानं घशातील खवखव कमी होते. तुम्हाला होणारा त्रास, कफाचा त्रास, छातीमध्ये साचलेला कफ हा बाहेर निघून येईल, इतका परिणामकारक असा हा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे कढीपत्त्याची पानं. बघा मित्रांनो, कढीपत्त्याची पानं ही आपल्याला घरामध्ये सुकवायची आहेत, सावलीमध्ये सुकवायची आहे. आपल्याला ही कढीपत्त्याची पानं ही खलबत्त्यामध्ये घालून चांगल्या पद्धतीनं वाटून ती बारीक करायची आहेत. व्यवस्थित असं त्याचं बारीक चूर्ण बनवायचं आहे. आपल्याला चूर्ण वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. या कढीपत्त्याच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी, वेदनाशामक, अँटीऑक्सिडंट गुण असतात, जे की कफ आपल्या शरीरामध्ये साचू देत नाही. त्यानंतर आहे ते म्हणजे मध. मधामध्ये आर्द्रता शोषक, ऊर्जादायक गुण असतात, ज्याच्यामुळं की घसा दुखणं असेल, घशाला इन्फेक्शन होणं असेल, हे सुद्धा कमी होतं. आपल्याला हा उपाय करण्यासाठी 1 चमचा मध लागणार आहे. आपल्याला या वाटलेल्या कढीपत्त्याच्या पानामध्ये, चूर्णामध्ये 1 चमचा मध मिक्स करायचं आहे. चांगल्या पद्धतीनं त्याला हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. या उपायानं आणि आपल्याला याचं सेवन ज्यावेळी त्रास उद्भवत असेल त्यावेळी करायचं आहे. 1 चमचा जरी तुम्ही घेतलं तर घशामध्ये एक खवखव असेल किंवा छातीमध्ये साचलेला कफ आहे, होणारा त्रास आहे, याच्यापासून आपल्याला त्वरित आराम मिळेल. इतका परिणामकारक असा आणि सहजपणे घरच्या घरी करता येणारा हा उपाय आहे. मित्रांनो, हा उपाय आवर्जून घरच्या घरी करावा. मित्रांनो, रिस्पेक्ट हेल्थ या चॅनलवर सतत नाविन्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती असते. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून समोर दिसणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहता येतील. व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर कॉमेंट करून आवर्जून कळवा.